provided labor for irrigation work. So the people provided the labor for irrigation work. The plowshare was useful in कशामध्ये होता प्लॉशेअरने काय वाढलं ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस वाढलं. सो प्लॉशेअर वॉज युजफुल इन ॲग्रिकल्चर. वेल्लावर इज वर्ड यूज इन अ तमिळ लँग्वेज. कशात होतं वेल्लावर कशात म्हणायचे लार्ज लँड ओनर होते जे साऊथ साईडला त्याला म्हणायचे वेल्लावर. द जटाकाज वेअर प्रिझर्व बाय बुद्धिस्ट. दॅट वॉज ऑल्सो हेरिडिटरी पोस्ट. कुठली होती हेरिडिटरी पोस्ट ग्रामभोजका. ग्रामभोजका म्हणजे कोण अगेन लार्ज लँड ओनर्स जे कुठे होते नॉर्थ साईड. ओके सो ह्याच्यात आन्सर काय हू वॉज प्रोव्हाइडेड द. त्याच्यानंतर व्हॉट वॉज द लँग्वेज यूज इन संगम लिटरेचर. सो तमिळ. आणि तमिळसाठी कुठली स्क्रिप्ट वापरायची ब्राह्मी. व्हॉट वेअर द फंक्शन्स ऑफ अ ग्रामभोजका हे आपण आपल्या शॉर्ट नोट्समध्ये बघितले. स्ट्रेट टू ऑर फॉल्स. आयर्न टूल्स अँड वेपन्स वेअर फाउंड इन मेगालिथिक बुरियर्स. मग हे काय आहे ट्रू आहे. इम्प्रूव्हमेंट इन इरिगेशन ऑल्सो इन्क्रीज प्रोडक्शन ड्युरिंग दॅट टाईम. ट्रू. वुमन वेअर नॉट अलाउड टू वर्क ॲज दासा कर्मकारा. हे काय आहे फॉल्स आहे कारण ते होते अलाउड होतं. गृहपतीज वेअर लँडलेस लेबरर. फॉल्स आहे. लँडलेस लेबरर्सना नॉर्थ साईडला काय म्हणायचे दासा कर्मकारा. आणि गृहपती कोण होते म्हणजे ज्यांच्याकडे स्मॉल लँड आहे त्यांना. ओके वाय सिटीज हे जाऊ दे. सो हे आहे हे धड्याकलचे क्वेश्चन आन्सर. डॅश वॉज अ वर्ड यूज फॉर लार्ज लँड ओनर्स इन तमिळ. आता तमिळ म्हणजे कोणता साऊथ इंडियन. मग काय होता वर्ड वेल्ला. काय होता वर्ड सांग वेल्लालर. VELLALAR वेल्लालर. द ग्रामभोजकाज ओपन गॉट हिज लँड कल्टिवेटेड बाय द स्लेव्स. ग्रामभोजकाकडे स्लेव्स होते. प्लॉमॅन वेअर नोन ॲज डॅश इन तमिळ. मग प्लॉमॅनला काय म्हणायचे उझावर. UZHVAR. हे आपण सगळं आपल्या नोट्समध्ये विचारले. मोस्ट गृहपतीज वेअर स्मॉल लँड ओनर्स. ओके अँड ग्रामभोजका वेअर लार्ज लँड ओनर्स. डिस्क्राईब द फंक्शन ऑफ ग्रामभोजका. मग आपण लिहिलं होतं की ग्रामभोजका वॉज used to act as a village headman. Okay, then he had a large land and he had the slaves to cultivate his land. He will serve as a police, he will serve as a judge, he will also collect tax from people and give it to king. Mata, why do you think he was powerful? Because आपण हे why he was powerful because he had slaves, he had a large land and he was directly connected to king, so he was powerful. List of the craftsmen who would have been present in both villages and cities. So blacksmith, goldsmith, weavers, त्याच्यानंतर पॉटर्स, क्राफ्ट्समन, बास्केट मेकर हे सगळे दोन्हीकडे बोथ विलेजेस अँड सिटीमध्ये होते. पंच मार्क्ड कॉइन्स वेअर मेड अप ऑफ. मग सिल्वर, गोल्ड, टीन अँड आयवरी. सो दे वेअर मेड अप ऑफ सिल्वर किंवा कधी कधी कॉपर पण असायचे. मथुरा वॉज अन इम्पॉर्टंट रिलिजियस सेंटर. काय होतं मथुरा वॉज इम्पॉर्टंट रिलिजियस सेंटर. श्रेणीज वेअर असोसिएशन ऑफ काय होतं क्राफ्ट्समन अँड ट्रेडर्स. सो क्राफ्ट पर्सन्स. व्हॉट काइंड ऑफ एव्हिडन्स हिस्टोरियन यूज टू फाइंड आउट अबाउट द ट्रेड अँड ट्रेड रूट. ओके सो जे नॉर्दर्न पॉटरी होती नॉर्दर्न ब्लॅकवेअर पॉटरी देन पीसेस ऑफ क्लोथ्स ऑर्नामेंट ह्या सगळ्या गोष्टींवरून काय व्हायचं हिस्टोरियन्स यूज टू फाइंड द एव्हिडन्स ऑफ द ट्रेड अँड ट्रेड रूट्स. ओके द यूज ऑफ आयर्न बिगेन इन द डॅश अराउंड 300 years ago. सो काय कुठे झालं होतं सबकंटिनेंट म्हणजेच काय की इंडिया आणि अराउंड जे होतं ते सबकंटिनेंट म्हणतात. द लार्जेस्ट कलेक्शन ऑफ आयर्न टूल्स अँड वेपन्स वेअर फाउंड इन द मेगालिथिक बरियर्स. कुठे आहे मेगालिथिक बुरियर्समध्ये फाइंड केलं होतं. मेगालिथिक बरियर्स. फार्मर्स ऑल्सो बेनिफिट बिकॉज डॅश इज मोर सर्टन. कशामुळे हे इरिगेशनमुळे काय प्रोडक्शन इज मोर सर्टन. फॉर्मर कशामुळे बेनिफिट झाले इरिगेशनमुळे कारण प्रोडक्शन बिकम मोर सर्टन. Farmers have to increase production to pay taxes. Here were at least 3 different kind of people living in most villages in the dash and dash parts of subcontinent. मग काय आहे साऊदर्न अँड नॉर्दर्न पार्ट्स ऑफ सबकंटिनेंट्स. नॉर्दर्न अँड
साऊदर्न पार्ट्स ऑफ सबकॉन्टिनेंट्स. मग काय होतं साऊदर्नमध्ये लार्ज, सो इन द तमिळ रिजन लार्ज डॅश वेअर नोन ॲज वेल्लालर. सो काय होतं लार्ज लँड ओनर्स वेअर नोन ॲज अ वेल्लालर. आणि इन नॉर्थ रिजन दे वेअर नोन ॲज अ ग्राम भोजका. युजली मेन फ्रॉम द सेम फॅमिली हेल्ड द पोझिशन फॉर द ग्राम भोजका. कशासाठी होतं म्हणजे ते हेरिडेटरी होती. ग्राम भोजका ही पोझिशन काय आहे हेरिडेटरी. ओके ग्राम भोजका. द किंग ऑफन यूज डॅश टू कलेक्ट टॅक्सेस फ्रॉम द विलेज. अगेन काय येणार ग्राम भोजका. ओके सेम आन्सर ग्राम भोजका. द विलेज हेडमॅन वॉज ऑल्सो नोन ॲज ग्राम भोजका. सेम आन्सर. द पीपल लाईक ब्लॅकस्मिथ पॉटर कार्पेंटर अँड विवर्स वेअर नोन ॲज क्राफ्ट्समन. काय ब्लॅकस्मिथ पॉटर कार्पेंटर विवर वेअर नोन ॲज क्राफ्ट्समन. सम ऑफ द अर्लिएस्ट वर्क्स इन तमिळ वेअर नोन ॲज काय आलं संगम. काय म्हणायचं त्यांना संगम लिटरेचर. संगम लिटरेचर वॉज इन तमिळ आणि इन ब्राह्मी स्क्रिप्ट. The stories composed by ordinary people then write down and preserved by Buddhist monks are झटाकाच. झटाका टेल असतं ना लायब्ररीमध्ये झटाका टेल मिळतात आपल्याला. इट वॉज लोकेटेड ॲट द क्रॉस रोड ऑफ टू मेजर रूट्स ऑफ ट्रॅव्हल अँड ट्रेड. कुठली सिटी होती मथुरा. वाय मथुरा वॉज इम्पॉर्टंट बिकॉज इट वॉज लोकेटेड ॲट द क्रॉस रोड ऑफ टू मेजर ट्रेड रूट्स. Around 2000 years ago, Mathura became the second capital of Kushanas. Mathura became the second capital of Kushanas. The coastal settlement where ships unloaded goods from distant land was Arikamedu and it was in Puducherry. So the coastal settlement where ships unloaded goods from distant land is Arikamedu. Open arenas surrounded by tiers of seats where citizens could watch all kind of shows. हा क्वेश्चन काय आपल्या चॅप्टरमध्ये नाही आहे. आता राईट कॉलम साऊदर्न इंडिया. मग साऊदर्नमध्ये कोण होता वेल्लालर होता. वेल्लालर म्हणजे लार्ज लँड ओनर. कडेसियार आणि आदिमाई म्हणजे कोण लेबरर्स हू डू नॉट हॅड देअर ओन लँड वेअर नोन ॲज अ कडेसियार आदिमाई इन साऊदर्न इंडिया. आणि उजवार मीन्स प्लॉमॅन. हे सगळे साऊदर्नमध्ये येणार. गृहपतीज म्हणजे स्मॉल लँड ओनर्स नॉर्दर्नमध्ये येणार. ग्रामभोजका म्हणजे लार्ज लँड ओनर नॉर्थमध्ये येणार. आणि दासा कर्मकार आपण कुठे येणार नॉर्थमध्ये. ओके नाव हे पिक्चर दिलं आहे. तो दीज आर पंच कॉइन्स. दीज वेअर इन पंच मार्क कॉइन्स. दीज वेअर इन यूज अबाउट 500 years ago. These were made up of silver or copper. Large landowners परत तेच लार्ज लँड ओनर्स म्हणजे ग्राम. हे सगळं जंबल्ड अप आहे आपण फक्त हे बघूया. लार्ज लँड ओनर्स म्हणजे कोण साऊथमध्ये वेल्लालर, नॉर्थमध्ये ग्राम भोजका. ऑर्डिनरी प्लॉमन म्हणजे कोण साऊथमध्ये उजावर. आणि इथे लँडलेस लेबरर म्हणजे साऊथमध्ये कोण कडेसियार आणि अदमाई. आणि नॉर्थमध्ये दासा कर्मकारा. विलेज हेडमन म्हणजे ग्रामभोजका. मॅन अँड वुमन वू डिड नॉट ओन देअर ओन लँड म्हणजे कोण दासा कर्मकारा. टॉल डबल हँडेड जार दॅट कंटेन्स लिक्विड. त्याला काय म्हणायचं ॲम्फोरी. कुठले लिक्विड म्हणजे वाईन आणि ऑइल वगैरे स्टोअर करायला वापरायचे त्याला काय म्हणायचं आहे ॲम्फोरी. सो अगेन काही MCQs. Independent farmers were called, what were they were called as grihapatis. In Tamil, ordinary plowmen were known as ordinary plowmen, uzavar. The use of iron tools began how many years ago? 3000 years ago. iron found झालं. 2500 ago त्याचं टूल्स यूज करायला लागले. द नोटेबल फीचर ऑफ नॉर्दर्न ब्लॅक पॉलिश काय होतं ते ग्लॉसी होतं. हे त्याचं नोटेबल फीचर आहे. Where was ring well found? Ring well was found in Delhi. Mathura was famous as a religious center. Mathura religious center. Roman lamps, glassware and gems have been found कुठल्या साईडला Arikamedu in पुडुचेरीमध्ये ते फाउंड झाले होते. In Arikamedu found a pottery from which region? मग कुठलं रिजन होता मेडिटेरियन रिजनमधली पॉटरी होती ती तिकडे फाइंड झाली होती.
What was the method of irrigation in ancient time? Canals, wells, tanks, so all of this. People who had no land of their own and work for others were called as a dasa karmakara. इथे स्पेलिंग चुकले. दासा कर्मकारा. Where is Arikamedu present? Arikamedu is present at Puducherry. मग आता मॉडर्न डेला पुडुचेरीला पॉंडिचेरी म्हणतात. What is the second capital of the Kushanas? So Mathura. Second capital of Kushanas was Mathura. Ceramic rings arranged on the top of one another are known as ring wells. So ring wells असं पण विचारतील. What are ring wells? The ceramic rings arranged on the top of one another. When did the use of iron begin in subcontinent? The use of iron began 3000 years ago. Who were Gram Bhojka? Gram Bhojka were village headman. Around 2500 years ago, there is evidence of growing use of iron tools. Jataka tales were written and preserved by Buddhist monk. The design of earliest coins were punched to the metal, engraved coloring on the metal. So punch on the metal is the correct answer. An assembly of gathering of literally person is called as a sangam. In the Tamil region, the largest landowner was known as Vellalar. Arikamedu had thriving trade with which country? So Roman मध्ये. Where was salt produced in greater quantities? मग sea मध्ये. Archaeologists have found rows of pots or ceramic rings arranged on top of one another. They are also known as ring wells. Amphitheaters were built to. मग amphitheaters कशासाठी केले होते? Open arenas surrounded by a tier of seats where citizens could watch all kind of shows and public bath. When was Sangam literature composed? Around 2300 years ago. In ancient times, what kind of methods were used for irrigation? So all of them. Artificial lake, tank and wells. Canal, well, tanks and artificial lakes specifically contribute in irrigation. Blacksmith, potter, carpenter, weaver came under the category of craftsmen. Why were the sculptures used for the ancient time? To decorate railing pillars and to decorate cities, both A and B. Arikamedu was excavated in 1940. हे ठीक आहे, एवढे रिअर्स नाही लक्षात ठेवले तरी चालतील. रूल्स फॉर स्पिनिंग अँड विविंग आर मेन्शन इन चॅप्टर 8 ऑफ अर्थशास्त्र. सो हे आपण काही क्वेश्चन आन्सर्स बघितले आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक सबस्क्राईब शेअर करा.